नमस्कार, पद्मावती किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी कांद्याची पातेची भाजी करत आहे। कांद्याची पात कापून घेतली आहे, चिरून घेतली आहे। त्यासाठी लागणारं साहित्य: कांद्याची पात, तेल, मीठ, शेंगदाण्याचा कूट, तांबडं तिखट, हळद, चिली फ्लेक्स, जिरा। प्रथम तेल टाकूया। जिरा टाकूया। चिली फ्लेक्स टाकूया। हळद टाकते थोडीशी। तांबडं तिखट टाकूया। मीठ टाकूया थोडंसं। शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं थोडं। कांद्याची पात शिजली आहे। आपण प्लेटमध्ये काढून घेत आहोत। अशा प्रकारे कांद्याची पात टेस्टी बनली आहे, छान बनली आहे। माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।